नमस्कार. डिजिटल गोमंतकमध्ये आपलं स्वागत आहे. लॉकडाऊनमुळे अनेकांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. अनेकांचे उद्योग बंद पडले आहेत, अनेकांचे व्यवसाय बंद पडले आहेत. ज्यांच्या हातांना काम मिळत होतं ते बंद झालं आहे. ज्यांचा व्यापार होता परंपरागत त्यांना आता रस्त्यावर येऊन किरकोळ व्यवसायामध्ये उतरावं लागतं आहे. पाहूया तर आपण आता ज्यांचा परंपरागत मसाल्यांचा व्यवसाय होता ते आता रस्त्यावर सीट कवर विकत आहेत. माझे नाव नरेश मंजित तुपकर. मडगांव रावता सावता खारेबान पेडा. मडगांव भितर आमकां मसालो विकताले. मसालो आमगे तो आतां लॉकडावना लागून बंद जाला. ताका लागून आतां आमकां परिस्थिती वायट जाला आहा. ताका लागून आमी नाश्तो व्हडलो बिजनस करता. आतां धाकटे भुरगे आसा घरा भितर. त्या भुरग्याक धरपा लागून बऱ्या लागून कशें करपाचें. दोन पैसे जाय पडटा. पैसे आसले जाल्यार आमच्या घरा भितर गुजर जाता, नाजाल्यार जायना. आयज जाडले फाल्यां आयज जोडले फाल्यां आमी खाले ते भाशेन आहा आमचे. आतां कितें करपाचें आतां तेच आमकां कळना. लॉकडावना भितर कितें करपाचें. मातशें देवा कडेन मागता तुमी बरे भाशेन आमकां वागूंक दिया. मातशें आमकां हेल्प करा. देव तुमकां बरो करतलो. थँक्यू. नमस्कार. नेमकी तुमची कोरोनामुळे आता लॉकडाऊन झालेलं आहे आणि लॉकडाऊनमुळे नेमकी तुमच्यावर काय परिस्थिती आली आहे आणि तुम्ही पूर्वी काय करत होता आणि आता काय करताय ते जरा थोडक्यात सांगा. मी पहिला कोंकणीमध्ये सांगू ना. हो. पहिले हांव मसालो विकतालो. मडगांव भितर विकतालो. पण आतां कितें जालें ते लॉकडावना लागून प्रॉब्लेम जाले. लॉकडावना भितर आतां ते आमकां थिंगा बसपा दिना जाग्याचेर. ताका लागून आमी कितें करता म्हणजे तुम्ही काय करत होता मसाले म्हणजे नेमके मसालो विकत होतो मी. ओके. मसाले म्हणजे कसले म्हणजे काय. मसाला सगळे ते गरम मसालो, मिरची पावडर, तसले सगळे वेगळे तऱ्हाचे मी विकत होतो. कुठे विकत होता. मडगावमध्ये विकत होतो. मडगावमध्ये कुठे. मडगावमध्ये मागेला. ओके. तिकडे विकत होतो. पण आता ते बंद झाले आहे. काय करायचं आता तेच कळत नाही.
मग सध्या तुम्ही काय करताय आता आता सध्या? मी सीट कवर विकतो. सीट कवर घेऊन मी आता रस्त्यावर विकतो. ओके, टू व्हीलरचे म्हणजे दुचाकीचे टू-व्हीलरचे सीट कव्हर. ओके हां. ओके. साधारण दिवसाचा बिझनेस किती होतो आता या? दिवसाचे बिझनेस मला आता तो 300 400 500 रुपये मिळते. आता ते घराचा खर्च जाता. ओके. तुमच्या घरात कोण कोण असतं? ती एक जण मुलगी आहे माझ्याकडे, माझी वाईफ आहे. ओके. घरी आणि कोण काम करणार आहे का? काय करणार नाही, मी एकला करतो काम. बाकी मग तुमचं जे दिवसाचं उत्पन्न आता मिळतं आणि मागच्या वर्षी किंवा लॉकडाऊनपूर्वी तुमचं उत्पन्न यामध्ये सांगड कशी काय, म्हणजे किती होतं? लॉकडाऊनपूर्वी तुमचं दिवसाचं उत्पन्न किती होतं आणि आताचं उत्पन्न किती आहे आता? 500 तुम्ही सांगितलं, लॉकडाऊनपूर्वी किती होतं? लॉकडाऊन परत जास्त होतं थोडं, आता तर खूप कमी झालं आहे. किती होतं? असं झालं आहे आता 700-800 रुपये दिवसाला जोडतात. आता जास्त मिळत नाही आता त्या नाही, गरज. मसाल्याच्या बिझनेसमध्ये तुम्हाला लॉकडाऊनपूर्वी किती मिळायचे दिवसाचे अंदाजे? मला कोकणीमध्ये सांगितलं हो, होतं. कोकणीमध्ये बोला, हरकत नाही. मला काय सांगितलं तुम्ही ते मला. नाही, लॉकडाऊनपूर्वी तुम्हाला मसाल्याच्या धंद्यातून किंवा मसाल्याच्या व्यवसायातून किती रुपये मिळायचे दिवसाचे अंदाजे? ज्यांना मागा ते मेळटाले त्यांना ते मागा 1200 1300 1400 मेळटाले. हय, आता तर सारखे कमी झाले. त्यांना बरें पडटालें आमकां. ते लॉकडावन पयले आमचे मसाले विकताले तेन्ना. आता कितें आहा, लॉकडावन पडलें तेन्ना ताका लागून आता आमकां कमी मेळटा. आता मेळटा 100 400 500 रुपया आमकां जोडटा आमी हितून, आनी ते खर्च काडटा. ते आज जोडले ते फाल्यां खावपा मेळटा आमकां. तशें करपा पडटा आमकां, आनी कांय मेळना आमकां. आता तुम्ही मडगावहून इकडे पणजीला येत आहे, हो, म्हणजे खास विक्रीसाठी येत आहे. हा, विक्रीसाठी येतो. मडगावमध्ये काय विकत नाही? मडगावमध्ये जास्त माणूस आहे तिकडे, आणि तिकडे खूप विकायला येते ना, खूप लोक आता ना, रश आहे तिकडे. रश आहे. त्यासाठी मी तिकडे विकत नाही, मी इकडे येतो. ओके. ते इकडे शांतपणे विकायला मिळते. घरात आणि कमवतो कोण आहे? कोण नाही. ओके, तुमच्यावरच कुटुंब अवलंबून आहे. हा, कुटुंबाला माझ्या वडील आहेत. ओके ओके. दैनिक गोमंतकशी संवाद साधल्याबद्दल तुम्ही धन्यवाद. आमचो पिढीचो धंदो आशिल्लो 30-40 वर्सां जाले. पहिले बापाय हांवें करताले. आता तो धंदो बंद पडला लॉकडावना लागून. ताका लागून आता आमी शीतकल विकता. आनी शीतकल विकून पोट भरता. आता पळय आमकां कितें जाता तें. आता कितले दीस आता लॉकडावन रावता, कितले दीस चलता तें आता आमकां खबर ना. आता चलता तें चलता.